आता सध्या काय काय त्रास आहे नेमका जास्त आणि हात जास्त पाहिजे आणि पाय हाताला बी मुंग्या पायालाही मुंग्या आणि सूज पण असते मुंग्या आल्या म्हणलं का सुजत आहे बरं सुजत 4-5 वर्षापासून त्रास आहे श्वास घेऊन सोडा श्वास घेऊन सोडा श्वास घेऊन सोडा आज पहिलं ट्रीटमेंट झालंय तुमचं पहिल्या ट्रीटमेंटमध्ये किती फरक पडतंय चांगलाच फरक पडला जास्त फरक पडला चांगलाच किती वर्षाचं दुखणं होतंय 5 वर्ष झालं 5 वर्ष झालं 5 वर्षाचं दुखणं होतं हो बऱ्यापैकी फरक पडलाय हो